नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मुंग्यांच्या जगात या पाठावरील स्वाध्याय लेखन करणार आहोत. प्रश्न पहिला, प्रश्नांचे थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, मुंग्या अन्न साठ्यापर्यंत कशा पोहोचतात? उत्तर आहे, मुंगी हा समाजप्रिय कीटक वसाहत करून राहतो. एखाद्या मुंगीला जर अन्नाचा साठा सापडला की ती आपल्या वसाहतीकडे परत येताना त्या मार्गात आपल्या शरीरातून विशिष्ट प्रकारचे गंधकण सोडत येते. मग इतर मुंग्या आपल्या मिशांच्या सहाय्याने या गंधकणांचा माग काढत अन्न साठ्यापर्यंत पोहोचतात. बघा, प्रश्न दुसरा, एखादे संकट आल्यावर मुंग्या काय करतात? उत्तर आहे, मुंग्यांवर किंवा त्यांच्या वसाहतीवर एखादे संकट आले तर मुंग्या लगेच एकमेकांना सावध करतात. यासाठी मुंग्या वेगवेगळ्या प्रकारचे गंधकण बाहेर सोडतात. या गंधकणांचा सुगावा लागताच इतर मुंग्या त्या मुंग्यांच्या मदतीसाठी ताबडतोब धावत येतात. त्याबरोबर सावधानतेचा इशारा देणारे गंधकणसुद्धा हवेत सोडतात. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न त्यातील पहिला, कीटक वर्गात मुंग्यांचे नाव सर्वप्रथम का घेतले जाते? उत्तर आहे, मुंग्या कीटक वर्गात सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय व हुशार म्हणून कीटक वर्गात मुंग्यांचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. प्रश्न दुसरा, भारतात मुंग्यांच्या किती जाती आढळतात? उत्तर आहे, भारतात मुंग्यांच्या सुमारे 1000 जाती आढळतात. प्रश्न तिसरा, मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात? उत्तर आहे, स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तत्पर असतात. विद्यार्थी मित्रांनो, गाळलेल्या जागी उत्तरांसहित प्रश्नांचं वाचन मी करत आहे. प्रश्न पहिला, मुंग्या मिशांच्या सहाय्याने या गंधकणांचा माग काढत अन्न साठ्यापर्यंत पोहोचतात. प्रश्न दुसरा, संदेश पोहोचवण्याच्या दृष्टीने मुंग्या आपल्या शरीराचा पृष्ठभाग घासतात. प्रश्न तिसरा, मुंगी हा समाजप्रिय कीटक वसाहत करून राहतो. प्रश्न चौथा, स्वतःच्या किंवा वसाहतीच्या संरक्षणासाठी काही मुंग्या कडकडून चावा घेतात. वेगवेगळ्या वसाहतीच्या मुंग्यांना विशिष्ट असा गंध असतो. प्रश्न दुसरा, अ समानार्थी शब्द. पहिला शब्द आहे नयन. नयन या शब्दाला समानार्थी शब्द आहेत नेत्र, डोळा. दुसरा शब्द आहे देह. देह या शब्दाला समानार्थी शब्द शरीर, काया. तिसरा शब्द आहे जंगल. जंगल या शब्दाला समानार्थी शब्द वन, अरण्य. चौथा शब्द आहे गंध. गंध या शब्दाला समानार्थी शब्द आहे वास. विरुद्धार्थी शब्द. पहिला शब्द आहे आळशी. आळशीला विरुद्धार्थी शब्द उद्योगी. दुसरा आहे कळत. कळत या शब्दाला विरुद्धार्थी शब्द न कळत. तिसरा शब्द आहे यशस्वी. यशस्वी या शब्दाला विरुद्धार्थी शब्द आहे अयशस्वी. चौथा शब्द आहे प्रिय. प्रिय या शब्दाला विरुद्धार्थी शब्द आहे अप्रिय. वचन. पुढील प्रश्न आहे क शब्दांचे वचन बदला. पहिला शब्द आहे एक मुंगी अनेक मुंग्या. दुसरा शब्द एक डोळा अनेक डोळे. तिसरा शब्द एक डोंगर अनेक डोंगर. चौथा शब्द एक झाड अनेक झाडे.
पुढील प्रश्न आहे, वाक् प्रचारांचा वाक्यात उपयोग करा। पहिला वाक् प्रचार आहे पळ काढणे म्हणजेच पळून जाणे। वाक्य आहे पोलिसांची चाहूल लागताच चोरांनी पळ काढला। दुसरं वाक्य आहे वाघाला पाहून सशाने पळ काढला। दुसरा वाक् प्रचार आहे तत्पर असणे। वाक्य आहे मुंग्या मदतीसाठी नेहमी तत्पर असतात। इतरांना मदत करण्यासाठी अजय नेहमी तत्पर असतो। तिसरा वाक् प्रचार आहे सावध करणे। वाक्य किल्ल्यावर चढताना सरांनी सगळ्यांना सावध केले। दुसरं वाक्य आहे वाघाला पाहताच जंगलातील इतर प्राणी सावध झाले। तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण मुंग्यांच्या जगात या पाठावरील स्वाध्याय पाहिला।